तर मुलांनो, मला सांगा, आपल्याकडे एखाद्या बाळाचा जन्म झाला तर डॉक्टर किंवा नर्स बाहेर येऊन काय म्हणतात? मुलगा झाला रे. किंवा नातेवाईक येऊन लगेच काय मग पेढा का बर्फी? मला एक सांगा, मला जर का मलाई सँडविच आवडत असेल तर म्हणजे मुद्दा काय पोरांनो, मला एक सांगा, जेंडर फक्त दोनच प्रकारचे असतात का? कमरे खालचाच विचार करा तुम्ही सारखा. कमरे खाली लक्ष असतं ना, म्हणून तुमचे विचार वरवरचे राहतात. कमरे खालच्या गोष्टींनी म्हणजे कमरे खालचे जे अवयव असतात त्यांनी किंवा क्रोमोझोम्सनी आपलं सेक्स ठरतं. पण जेंडर हा म्हणे एक सोशल कन्स्ट्रक्ट आहे, त्यामुळे प्रत्येक समाजात आणि प्रत्येक देशात त्याचा वेगळा अर्थ घेतात. कळलं? मलाही नाही कळलं. आपल्याकडे जेंडर आणि सेक्स या दोन्हीसाठी एकच शब्द आहे, तो म्हणजे लिंग. त्याच्यामुळे मला तर भरपूर कन्फ्युजन आहे. पण ते कन्फ्युजन सॉर्ट करण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या विषयाला हात घालण्याच्या अडचण त्यातला एक छोटा विषय उचलूयात. तो म्हणजे रिसेंटली झालेली कॉन्ट्रोवर्सी, स्पोर्ट्समधलं जेंडर. तर नुकतंच ऑलिम्पिक्समध्ये एक वाद झाला. काय झालं, आपल्या इटलीची बॉक्सर एंजेला करिनी आणि अल्जेरियाची बॉक्सर इमाने खालिफच आडनाव आहे, उगीच त्याला आकार लावायला जाऊ नका, आमच्या मियाची कोण लागते वगैरे असले विचार करू नका. हां, तर इमाने खालिफ यांच्यामध्ये एक मॅच सुरू होती. सुरू होती म्हणजे काय, मॅच सुरू झाली, मी आपलं मॅगी बनवायला म्हणून आत गेलो, बाहेर येईपर्यंत मॅच संपली होती. त्याचं कारण असं की इटलीच्या एंजेलाने 46 सेकंदात मॅच सोडली. तिचं असं म्हणणं होतं, तिला ह्याच्या आधी इतक्या जोरात कधी पंच बघायलाच मिळालेलं नाही. तिने माझं मराठी स्टँडअप कॉमेडी शो बघितलेलं नाही. खरे पंचेस काय असतात, किती जोरात लागतात हे तिला लक्षात नाही. पण मी काय म्हणतो, इलेक्शन घ्यायची गरज आहे का? नाही, काहीच गरज नाही. शेवटी ड्रीम 11वरच बनवायचं आपल्याला कॅबिनेट. पण ह्याचा अर्थ असा घेण्यात आला की इमाने ही खरं तर पुरुषच आहे. मॅच संपल्यावर तिने इमाने बरोबर साधं हँडशेक केलं नाही, ती इतकी हर्ट झाली होती. इमाने इतबारेच खेळत होती, पण आपली पोरं काय आहेत ना, त्यांना विषय मिळाला की धाडाधाडा रेला सोडायला लागतात. असे त्यांना ना क्रिएटिव्हिटी दाटून भरलेली असते. म्हणजे इतक्या रीला आपला इलॉन मस्क भाई घुसला त्याच्यामध्ये, म्हणजे हा माझा नवरा इमाने, लाडकी बहीण योजनेमध्ये घुसला लाडका भाऊ वगैरे अशा प्रकारची. आणि काय हे सगळं झाल्यामुळे आमच्या मनात असा प्रश्न यायला लागला, नक्की घडलंय तरी काय? आणि आजकाल कसं आहे की आधी मीम बघून मग बातमी शोधावी लागते, कारण की आजकाल असं बातम्या कोणी देतच देत ना, नुसते मीमाच देतात, रियाज देतात. तूफान जो 150 किलोमीटर की रफ्तार से खड़ा होना बोलना मुश्किल हो रहा है. मी तर कित्येक वेब सिरीज, वेब शोज ह्याच्यासाठीच बघतो की ह्या मीमचा अर्थ मला कळवा, असा आपला उलटा प्रवास आहे. तर हा बघा आपल्या इमानेचा लहानपणीचा फोटो, कसा निरागस आहे ना. हा फोटो बघून कोणालाही वाटेल काय किती छान गोड मुलगी आहे. पण आता बघूया तिचा आत्ताचा फोटो. तर झालं काय की तिच्या दिसण्यावरून एक चर्चा रंगू लागली. अनेकांनी हा फोटो शेअर केला. तिच्या ॲना लुका हामोरी हिच्यासोबतच्या मॅचच्या आधी एक वेगळीच इमेज शेअर केली. या मॅचमध्ये देखील इमाने जिंकली, पण ह्या फोटोचा तिला इतका त्रास झाला की मॅच जिंकल्यावर जल्लोष करण्याच्या ऐवजी ती तिच्या सहकाऱ्यांकडे जाऊन ढसाढसा रडली. जो मुद्दा इमानेच्या बाबतीत झाला तोच तैवानच्या लिन यू टिंग सोबत सुद्धा झाला. आणि आता गंमत अशी आहे की या दोघींनी आपापल्या वजनी गटामध्ये गोल्ड मेडल मिळवलं बरं का पोरांनो. आणि IBAने सांगितल्याप्रमाणे ह्या दोघी वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये जेंडर एलिजिबिलिटी टेस्ट फेल झाल्यामुळे बॅन केल्या गेल्या होत्या. पण किस्सा असा आहे ना की हे IBA ज्यांनी या दोन पोरींना बॅन केलं, त्यांना स्वतः इंटरनॅशनल फेडरेशन ऑफ बॉक्सिंग यांनी बॅन केलेलं आहे फॉर एथिकल रिझन्स. म्हणजे ज्यांनी ह्यांना बॅन केलं त्यांनी त्यांना बॅन केलं, असे एकमेकांना बॅन करत सगळेजण बॅन करतायत. हे म्हणजे असं झालं ना की आपल्या राहत्या सोसायटीमध्ये कार्यकारी मंडळ आणि सभासद यांच्यात वेगळं वेगळं म्हणणं असतं तसंच झालं. आणि आपल्या निरागस ऑलिम्पिक कमिटीने या सगळ्यामध्ये काय केलं, त्यांनी म्हटलं ह्यांच्या भांडणात अडकायची अडचण, जर का पासपोर्टवर फिमेल असं लिहिलेलं आहे आणि या देशांनी जर का फिमेल रेसलर म्हणून त्यांना पाठवलेलं आहे, तर आपण उगाच खोड्या कशाला काढत बसायचं, खेळा मॅचा. खरं तर इमाने आणि लेन यांनी 2021च्या टोकियोच्या स्पर्धेत सुद्धा भाग घेतला होता, पण तिथे त्यांना काही मेडल मिळालं नव्हतं आणि त्यामुळे एवढी काही चर्चाच झाली नव्हती. कसं आहे ना, यावेळेसच्या T20 वर्ल्ड कपमध्ये आपण बाबर आझमचा फॉर्म कसा आहे वगैरे याच्यावर काही बोललोच नाही ना, कारण पहिल्या फेरीत बाहेर पडणाऱ्यांबद्दल आम्ही बोलत नसतो. अशा हारलेल्या लोकांबद्दल बोलायचा विषयच नाही आपल्याकडे, माणूसच असा आहे आपण. पण यावेळी दोघींनाही गोल्ड मेडल मिळाल्यानंतर मात्र महिलांना पुरुषांसोबत खेळू देऊ नका वगैरे अशा चर्चा सुरू झाल्या. इमानेने स्वतःहून
ट्विट करून एक्सवर जाऊन असं सांगितलं की मी बायोलॉजिकल फिमेलच आहे, माझ्या घरच्यांनी मला फिमेल म्हणूनच वाढवलेलं आहे आणि मी या महिला विभागातूनच खेळत राहणार. आणि जशी ही बातमी बाहेर पडली तसे अनेक मान्यवर देखील या बातमीवर तुटून पडले. म्हणजे आपल्या इटलीच्या प्राईम मिनिस्टर जॉर्जिया मेलोनी तर जॉर्जिया मेलोनी यांनी असं म्हटलं की ज्या ॲथलीट्समध्ये मेल जेनेटिक कॅरेक्टरिस्टिक असतील ना त्यांनी महिला विभागातून स्पर्धाच करू नये. म्हणजे त्या इटलीच्या भाषेत बोलले होते, इथं ट्विट लिहिलं, तुम्ही करून घ्या ट्रान्सलेट. आणि या वाढत्या चर्चेला लगेच मतं मांडण्यासाठी इलॉन मस्क, ट्रम्प तात्या, आपले JK रोलिंग सारखे अँटी ट्रान्स लॉबीची जी सगळी लोक आहेत ती पण बाहेर येऊन पटापट एक्सवर जाऊन ट्विट करायला लागले. आता इमानेने पण काय ऐकून घेणारी होती का? आपला भाई शेवटी आपली बहीण बॉक्सर, हे बघा हे असे गोंधळ तुमच्यामुळे होत आहेत. आपले भाई म्हणजे मी भाई ती बॉक्सर, हा तर बॉक्सर आहे आपली बहीण मुद्दा काय, ती बॉक्सर आहे त्यामुळे तिने मनाला लावून घेतलं आणि राग काढायचा ठरवला लोकांवर. आणि तिने ठरवलं की आपल्याला ज्यांनी त्रास दिला त्यांना चांगला धडा शिकवायचा. पोरांनो, तुम्हाला आहेत ते धडे पाठ होत नाही. एक नवीन धडा तिच्याकडनं शिकायची इच्छा आहे, तुम्हाला समजू शकेल, पाठ होऊ शकेल, नाही ना, राहू देत, मी ह्यांना शिकवतो. तर तिने असं ठरवलं की लोकांना आपण धडा शिकवायचा आणि म्हणून त्यांनी थेट तिच्यावर ऑनलाईन हॅरॅसमेंट करणाऱ्यांविरुद्ध केस केलेली आहे. आता या केसमध्ये JK रोलिंग असेल, इलॉन मस्क असेल, अशा फेमस लोकांची नावं सुद्धा आहेत. म्हणजे आता JKला जावं लागते होते कास्काबानमध्ये, तिथे गदाल धरून. म्हणून सांगत असतो, उगाचच माहिती नसताना आगाऊपणे प्रत्येक विषयावर मीम करायला जाऊ नका. नसते मीम बनवतात आणि मग जायला लागतं तुम्हाला. आमच्यावर आहेत भरपूर केसेस. तर आता जरा लॉजिक समजून घ्यात. आपल्या शरीरात 2 महत्त्वाचे हार्मोन्स असतात, टेस्टोस्टेरोन आणि इस्ट्रोजन. आठवतं ना थोडं? नाही, खाली गेला होता ना पीटीच्या लेक्चरला, शिकलाच नाही नीट, ऑप्शनला टाकला विषय. आता शिकून घ्या. तर ते टेस्टोस्टेरोन आणि इस्ट्रोजन ही हार्मोन्स जशी आपल्या शरीरात विकसित व्हायला लागतात तसं आपल्या शरीरात बदल व्हायला लागतात. बरोबर आहे. तुमच्या मनात आत्ता जे बदल होत आहेत ना त्याच विषयी बोलतोय. हे बघितलं की हे करायचे, इकडे तिकडे बघायची गरज नाही, इकडे समोर बघा, माझ्याकडे बघा. तर हे बदल आपलं आकर्षण ठरवतात, आपल्या इच्छा ठरवतात, आपली मॅस्क्युलिनिटी ठरवतात. थोडक्यात काय, आपली आयडेंटिटी ठरवायला हे मदत करतात. इमानेबाबत जो प्रसंग झाला तसाच एक प्रसंग आपल्या भारताची ॲथलीट दुती चंद हिच्याबद्दल देखील झाला होता. 2014 साली एशियन ज्युनियर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये तिला 2 गोल्ड मेडल मिळाली. भारतात तिचं खूप कौतुक झालं, पण नंतर तिच्या पुरुषी असण्याची चर्चा सुरू झाली आणि त्यामुळे तिला ऑलिम्पिक्समध्ये बॅन करण्यात आलं होतं. पुढे तिला तिचं स्त्रीपण सिद्ध करण्यामध्ये 2 वर्ष गेली. जेव्हा इमानेबद्दल चर्चा सुरू झाली तेव्हा तिनेच देखील तिच्या मनातली खंत बोलून दाखवली की आरोप होताना लोक आमच्याकडे कसे संशयी नजरेने बघतात, समाजात आमच्याकडे पाहण्याची नजरच बदलते. 2 वर्षांनी निकाल तिच्या बाजूने लागला, पण ह्याच्यात तिच्या करिअरची 2 महत्त्वाची वर्ष बर्बाद झाली. तिने सांगितलं, टेस्टोस्टेरोनची पातळी वेगळी असणं यात काही माझी चूक नाही. हे तुम्ही म्हणू नका, तुमची बौद्धिक पातळी वेगळी असणं ह्याच्यामध्ये तुमचीच चूक आहे. तुम्ही आयुष्यात माठ आहात, त्याच्यामुळे हे सगळं होतंय. मालवर टाकायचं नाही असल्या गोष्टी. पण ह्या सगळ्या चर्चेनिमित्ताने, दुतीच्या निमित्ताने, इमानेच्या निमित्ताने अनेक खेळाडूंची नावं पुन्हा एकदा चर्चेत आली. तर मुद्दा असा की हे आपल्या अंगातले हार्मोन्स अचानकपणे आपल्या काही गोष्टी ठरवत असतात. चांगले कॉन्टेंट क्रिएट करण्यासाठी काही हार्मोन्स असतात का? म्हणजे असतील तर सांगा, कारण काय आमच्याबद्दल अशी चर्चा चालली आहे की यांचं कॉन्टेंट आजकाल फारच गचाळ होत चाललेलं आहे, तर आम्ही जरा टाकून घेतो. त्याचप्रमाणे जर का वर्कहोलिक होण्यासाठी काही हार्मोन्स असतील तुमच्याकडे, माहिती असतील डॉक्टरांना, तर सांगा. आमच्या पोरांना जरा 80-85 शॉट द्यायचे, जरा टोचन द्यायचे, मागे झोपले जातं शूटिंग चालू असताना. तर होतं असं की काही महिलांमध्ये वाढत्या वयात टेस्टोस्टेरोन हाय होतं, जे युजली पुरुषांमध्ये असतं. त्यामुळे त्यांचं मसल मास अधिक असतं. पुरुषी शरीरयष्टी, पुरुषी आवाज, अंगावर केसांची वाढ, असे काही सिम्पटम्स त्यांच्यामध्ये आढळून येतात. सर, आपल्या नयनला पण मिशी आहे. त्याचं कारण असं आहे ना बाळा, की नयन हा मुलगाच आहे, त्यामुळे त्याला मिशी येणं हे स्वाभाविक आहे. आता उगीच लोकांच्या मी सांगते म्हणून मिशा बघायच्या, आतलं काहीतरी झाकून सिद्ध करायचं, असं करायला जाऊ नका. डोंट जज बुक बाय इट्स कव्हर. डोंट जज मॅन बाय हिज मुस्टॅच. मुद्दा असा की टेस्टोस्टेरोन लेवल जास्त असल्यामुळे काही महिलांमध्ये ताकद जास्त असू शकते. विश्वास नसेल बसत तर एकदा भेटा मला, नंतर पाठ दाखवतो तुम्हाला, माझी वर्ण दाखवतो सगळे.
पहिल्यांदा ऑलिम्पिक्स हे फक्त पुरुषांमध्ये खेळले जायचे, महिलांना कशाला उगाच त्याच्यात असा विचार केला गेला. म्हणजे सर्वसाधारणपणे लोक पुरुष आपले बँकॉकला जाताना जो विचार करतात. पण नंतर मात्र महिलांना या स्पर्धेत प्रवेश मिळाला आणि त्यांनाही ऑलिम्पिक्समध्ये सहभागी व्हायचा सन्मान मिळाला. आता मी मगाशी म्हटलं तसं टेस्टोस्टेरॉन ही गोष्ट आपल्याला फिजिकली स्ट्रॉंग बनवते, त्यामुळे पुरुषांना शारीरिक ताकदीच्या बाबत थोडासा ॲडव्हान्टेज असतो. त्यामुळे ॲथलीटच्या बाबत पुरुषांचे रेकॉर्ड हे महिलांपेक्षा जास्त असतात. उदाहरणार्थ रनिंग, स्विमिंग, जम्पिंग, थ्रोईंग, वेटलिफ्टिंग या सगळ्या क्रीडा प्रकारांमध्ये पुरुष आणि स्त्री हे वेगळ्या वेगळ्या गटातून खेळतात. आता ऑलिम्पिक्समध्ये एक खेळ आहे ज्याचं नाव आहे इक्वेस्ट्रियन. त्यात मात्र महिला, पुरुष, घोडे तिघही एकाच प्रकारात खेळत असतात. म्हणजे घोड्यांना अलाउड आहे त्या गेममध्ये, ट्रान्सजेंडर्सना अलाउड नाही. इतकं साधं सोपं आपलं माणुसकी. असो, तर म्हणजे खेळात घोडे चालतात पण नियमांना घोडे लावलेले मात्र चालत नाहीत. त्याच कारणाने 100 ग्रॅम जास्त झालं म्हणून असो. तर काय मुद्दा बोलणार आता. जेव्हा महिलांना ऑलिम्पिक्समध्ये संधी द्यायचं ठरलं तेव्हा हा एक मोठा निर्णय मानला गेला. समान संधीचं कौतुक पण झालं. पण इथे काही लोकांनी आगाऊपणा सुरू केला आहे. 1950 ते 1960च्या दरम्यान अनेक रशियन खेळाडूंनी पदक जिंकल्यावर रशिया आणि कम्युनिस्ट देश त्यांच्या पुरुषांना स्त्री गटात खेळवतात अशी चर्चा सुरू झाली. 1938 साली जर्मनीची एक महिला स्पर्धक हाय जम्पिंग चॅम्पियन होती, जी नंतर पुरुष असल्याचं कळलं. म्हणजे अक्षरशः कुलिकत धोका. तुमच्याबरोबर सर्वसाधारणपणे पुन्हा एकदा बँकॉकमध्ये जे घडतं तेच. तर असा आगाऊपणा केल्यानंतर स्त्रियांची जेंडर टेस्ट केली जाऊ लागली. डोपिंग टेस्ट असं म्हणत जेंडर टेस्ट अजूनही चालूच आहे. त्याचे रिपोर्ट्स कधी पब्लिक होत नाही हे इथं मी स्पष्ट करतो. इमानेने पण इमानदारीने इमानएतबारी ही टेस्ट केली आणि पुढे स्पर्धेत खेळू लागली. पण तरीही तिच्या दिसण्यावरून लोक तिला त्रास देतच राहिले. तर पोरांना समजला आजचा विषय नीट? नाही मलाही नाही समजलेला. हाच मुद्दा आहे आजच्या विषयाचा, की विषय इतका खोल आहे की असं आपण वरवर त्याला असं हेटाळणे नाही करू शकत. विषयाच्या खोलात जाणं गरजेचं आहे, वाद घालणं गरजेचं आहे. आणि मंडळी, वाद म्हटला की आपण त्यात हिरिरीने सहभाग घेतोच, कारण शेवटी आपण मराठी माणूस आहे, वाद आपण घालणारच. आता जगात कोणाला काय वाटतंय हे समजून घेत असताना आम्हाला काय वाटतंय ते सांगणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. चॅनल आमचं आहे तर आमचं मत मांडणारच आम्ही. त्याचप्रमाणे आज आपण एक संधी करूयात. आपण आज इक्वॅलिटीबद्दल बोलत असल्यामुळे आज आपण गृहपाठ देणार नाही. सगळ्या मुलांना त्यांचं मत मांडायला आपण मोकळं सोडणार आहोत. त्यामुळे कमेंट्समध्ये पटकन तुमचं या विषयावर काय मत आहे ते मांडा, कारण हा मुद्दा अतिशय सेन्सिटिव्ह आहे. त्यामुळे एका व्यक्तीला केले जाणारे फेवर हे इतरांसाठी अन्याय असू शकतात. हा पुरुष, ही स्त्री, हे ट्रान्स असं वरवरचं वर्गीकरण आपण करू शकत नाही. अशा वेळी आपण काय पर्याय देऊ शकतो? आमच्या मताने हे 3 पर्याय आहेत. तुम्हाला जे वाटत असेल ते तुम्ही खाली लिहा कमेंट्समध्ये. पर्याय 1, ज्या बायोलॉजिकली महिला आहेत मात्र त्यांच्या टेस्टोस्टेरॉनचे प्रमाण जास्त आहे त्यांना महिलांसोबतच स्पर्धेत भाग घेऊन द्यावं, जरी त्यातून त्यांना नैसर्गिक फायदा असेल तरी. फुकटचा सल्ला नंबर 2, ट्रान्सजेंडर यांच्यासाठी देखील वेगळ्या प्रकारचे ऑलिम्पिक्स भरवण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. ज्याप्रमाणे पॅराऑलिम्पिक्स हे शारीरिक अडचणींचा सामना करणाऱ्या लोकांसाठी भरवले जातात, त्याचप्रमाणे लहानपणापासून आपण 3 लिंग शिकवत आलोय. 3 प्रकार असतात, ही, शी आणि देम. तर त्यांना वेगवेगळी संधी द्यावी. फुकटचा सल्ला नंबर 3, ज्याप्रमाणे कुस्तीमध्ये वजन ह्या निकषावर वेगवेगळे ग्रुप केले जातात आणि प्रसंगी प्लेयर्सला डिस्क्वालिफाय केलं जातं. कोण काढतंय रे सारखा? हा मुद्दा कोणी लिहिलाय? नका, मला राग येतो, त्रास होतोय मला. जर हे नियम काटेकोरपणे पाळले जातात तर मग वजन, उंची, टेस्टोस्टेरॉन, एस्ट्रोजन, मसल मास, बॉडी फॅट ह्या निकषांवर सुद्धा स्पर्धा घ्यायला लागा. जर तुमच्याकडे हे 3 फुकटचे सल्ले सोडून आणखीन काही सल्ले असतील ऑलिम्पिक, आपल्याला काय जाते फुकटात द्यायचे ते थोडीच घेणार आहेत, तर प्लीज आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि भरवून टाका तो कमेंट सेक्शन. आम्ही आमची मतं ही विचारपूर्वक मांडलेली आहेत, थोडी अभ्यासपूर्वक. तो अभ्यास जो काही केला आहे तो खाली आम्ही त्याच्या लिंक्स दिलेल्या आहेत की आमचे सोर्सेस काय. जर का तुम्हाला हे पटले नसतील तर तुम्ही तुमचे सोर्सेस द्या. आणि पोरींनो, चला उठा चला खेळा. आधी विषय खोलला सबस्क्राईब वगैरे करून टाका तुम्ही, आणि ते काय आमचे बाकीचे चॅनल बिनल बघून टाका. तुम्ही उठा पोरींनो, तुम्हाला जायचं ग्राउंडवर. आपल्याला सगळ्या पोरींना मेडल काढायची. पटपट उठा. चला पीटीचा पिरियड आहे. चला.